सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। सावंतवाडी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांना गढूळ पाणी आल्यानं ते चांगलेच आक्रमक झाले। लोकांच्या जीवाशी का खेळता, जर हानी झाली तर जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी केलाय। मुख्याधिकारी यांना भेटण्यासाठी ते गढूळ पाणी घेऊन आले होते, मात्र ते अनुपस्थित असल्यानं प्रशासकीय अधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतली। यावेळी परिस्थिती न सुधारल्यास नगर परिषदेवर मोर्चा घेऊन येणार असा इशारा वारंग यांनी दिला। आणि हे जर तुम्ही प्यायला देत असाल नागरिकांना तर उद्या सकाळी रोगराई झाली तर जबाबदार नगरपालिका सांगते शुद्ध पाणी द्या, शुद्ध द्या, डास बिरबोल तुम्हीच सांगता आणि आम्ही अशुद्ध पाणी पाठवता नगरपालिकेचं। लिकेज होता पण ते एक मग लिकेज होता तर तुम्ही बंद करायचं ना पाणी। लोकांना काय सांगायचं नको बाबा आता 4 दिवस पाणी मिळणार, लिकेज आहे त्यातून मळ किंवा घाण येऊ शकते। ह्याच्यात काय काय येईल, कोणाला लोकांचे पाईप सोडलेले आहे त्याचे ड्रेनेजचे, त्याचं सुद्धा पाणी पिलं ते आधी। आता परत डॉक्टरना आम्हाला दाखवायला पाहिजे साहेब, हे जर नाही झालं तर आम्ही पुढे मोर्चा घेऊन येणार। काही सेफ्टी नाही। मला काल पण फोन आला तुम्हाला काल बोलले हो काम सगळ्या ठिकाणी व्हॅल्युएट लावा ना, जिथे काम चालू आहे लोक आतमध्ये जाणार बंदच करायची काम असली एकतर लाईट वाल्यांचं जरा पाऊस लागला की लाईट बंद। ठीक आहे लिकेज होतं साहेब, त्यांच्या बाजूला लिकेज फक्त काम मॅडम आज पाईपलाईन आणि गॅस एका वेळी चालवल्यामुळे संबंध वाट लागली तुम्ही 100% आले सगळं पाणी उद्या आम्हाला नाही येणार ऐकून घेतो। वॉशआउट करा संध्याकाळी हवं तर नाही, आज काम झाल्यावर वॉशआउट करा मी सांगतो तुम्हाला, आणि उद्या सकाळी क्लिअर पाणी जाऊ दे। क्लिअर पाणी झालं की तुम्ही पाण्याचा नमुना घ्या, ड्रायव्हरला दाखवा, नुसतं झालं गेलं बरोबर पोचलं सगळ्यांना। 4 दिवस आधी खासकेलवाड्यात आमच्या त्या साईडला पाणी नाही, भर पावसात पाणी नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट। हे म्हणजे काल 2 दिवस पाणी आलं, ते आता मुख्याधिकारी म्हणजे ज्या अंधारे साहेबांकडे आम्ही बाटलीतून पाणी दिलं। अक्षरशः पाणी एकदम गढूळ, म्हणजे लहान मुलांनी किंवा आम्ही जरी पिलं तर आरोग्याला धोका। आपण इकडे नगरपालिका स्वच्छता करा, हे करा, ते पाणी त्या येतो, आणि पाणी जर नगरपालिका गढूळ सोडत असेल तर याला जबाबदार कोण? आम्ही नगरपालिकेलाच धरणार। आणि इतकी वर्ष कधी आम्ही बघितलं नाही हे भर पावसात एवढं पाणी गढूळ, आणि हे स्वतः नमुना आणून दाखवला, तो जर टेस्टिंगला जरा पाठवायला सांगा ना, नाही तर सगळ्यांनी पाणी पिऊन तरी बघा ते। आता साहेबांनी आम्हाला सांगितलं की त्यांना मी सांगतो, पण तुम्ही सांगता तर ठीक आहे ना, तुम्ही काय सांगितलं तिथे काम चालू असल्यामुळे आलं, मग तुम्ही पाणी सोडू नका ना, लोकांच्या जीवाशी कशाला खेळताय। आणि ज्या ज्या वार्डात जिकडे काम चालू आहे ना तिथे आम्ही रिक्षा फिरवणार की अमुक वार्डात जिकडे काम चालू आहे त्याच्यामुळे 1-2 दिवस हे पाणी असं येईल सूचना त्याला केली, सूचना त्यांनी मान्य केली आणि त्याप्रमाणे आपण फॉलो घेतो असं त्याने सांगितलं। प्रॉपर्टीमध्ये खड्डे मारून ठेवले, ते सुद्धा तशाच उघडे आहेत, त्याच्यामध्ये पाणी भरतंय, सगळं उंदीर वगैरे नाचतायत, घुशी नाचतायत, आणि आमच्या स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये हे गॅस पाईपलाईन खोदाई करून आमच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलंय। त्याला जबाबदार कोण? गॅस पाईपलाईन नगरपालिका